देखील काम सरकारच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येईल। तसंच अध्यक्ष महोदय, पाठीमागच्या काळामध्ये बरेच माजी सैनिक जे आहेत, विशेषतः महाराष्ट्र राज्यामध्ये माजी सैनिक आणि त्यांच्या विधवा पत्नी यांची साधारण 2,44,000 एवढी संख्या आहे आणि देशसेवेसाठी त्यांचं योगदान विचारामध्ये घेऊन त्यांचे ग्रामीण भागामध्ये राहत असतील किंवा शहरी भागामध्ये राहत असतील, त्यांना तिथं राहत असणाऱ्या ठिकाणी त्यांचा जो टॅक्स असतो, आर्थिक भार असतो ग्रामीण भागाचा आणि शहरी भागातला, तो घरभाडं त्यांचं त्या ठिकाणी माफ करण्यात येईल। हाही निर्णय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करण्यात येईल। त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी एक सूचना केलेली होती, तसंच विरोधी पक्षनेते आपण सीएम असताना पण त्याला रिमार्क लिहिलेला होता। आपल्या पुणे शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, अनेक मुलं मुली तिथं शिकतात, तिथं सेंटर ऑफ एक्सलन्सी ह्याच्याकरता काही तरतूद करा, तर त्यांना 1 वर्षाच्या करता जो काही निधी लागेल तो पण निधीची तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी करण्यात येईल। अशा पद्धतीनं उत्तराच्या भाषणाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो। त्याचबरोबर